हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनि इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। आज आपण पहिला मंत्र जो ईशोपनिषदाचा त्याचा अभ्यास करणारे, अभ्यास सुरू करण्या अगोदर श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच साष्टांग नमस्कार करूया। इकडे जे श्रीकृष्ण आणि राधाराणी आहेत ते मायापूरचे आहेत। किती छान आहे ना स्लाइड ही। श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन अध्ययन करूया। कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी इतक्या सोप्या शब्दात भगवद्गीता, ईशोपनिषद, श्रीमद भागवतम हे लिहून ठेवलेलं आहे। तर त्यांना सुद्धा त्यांच्या कमलचरणी आपण सादर प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया। तर आपण ईशोपनिषदचा जो पहिला इन्व्होकेशन मंत्र आहे तो आपण बघितला। तर त्यात आपल्याला काय समजलं की श्रीकृष्णाने सांगितलंय ओम पूर्णमद पूर्णमिदम, म्हणजे मी पूर्ण आहे आणि माझ्यापासून जरी अनेक ब्रह्मांड प्रकट झाली तरी देखील मी पूर्ण राहतो। मग मी तुम्हाला सांगितलं स्पिरिच्युअल इकॉनॉमी म्हणजे काय, 1+1 इज इक्वल टू 1, 1 - 1 इज इक्वल टू 1। तर अशा तऱ्हेने कृष्ण पूर्णच राहतो। आता हे जेव्हा तुम्ही ईशोपनिषदचे जे मंत्र आहेत त्याचं जर तुम्ही चिंतन कराल किंवा तुम्ही जरा विचार जरी केला तरी तुमच्या लक्षात येईल की आपण हे शिकलेलो आहोत। कुठेतरी तुम्हाला भगवद्गीतेतला एखादा मंत्र किंवा एखादा श्लोक किंवा भागवतम मधला एखादा श्लोक, तर असं कुठे ना कुठेतरी तुमच्या लक्षात येईल की हे आपलं आपण झालेलं आहे, आपण शिकलेलो आहोत। तर आता हा पहिला मंत्र आहे ईशोपनिषदाचा। तर तो मी चालू करते। चालू करण्या अगोदर नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, दोघांनाही माझा सादर प्रणाम। आता तुमच्याकडे मराठी पुस्तक आहे का? नाहीतर मला परत स्टॉप शेअर करून हे करावं लागेल। ते इंग्लिश मध्ये आहे ना? आहे तुमच्याकडे पुस्तक? हो आहे. म्हणजे मी पहिल्यांदा वाचते, मग त्यानंतर कोणाला वाचायचं असेल ते वाचू शकता। आता पहिला मंत्र मी चालू करते। ईशावासम इदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीता मां गृद कस्य चिद्धनम्।
कोण वाचतंय मंत्र? पहिला मंत्र कोणाकोणाला वाचायचा आहे? मी जर वाचते माताजी, मी वाचते. पुस्तक आहे की मी शेअर करू? आहे आहे. इतरांकडे आहे का समोर? हरे कृष्ण माताजी, माझ्याकडे पण आहे. आहे का? बरं, चालेल. पेज कोणाकडे नंबर नाहीये? पेज नंबर सांगा फक्त. पेज नंबर म्हणजे आता बघा, मला माझ्या बरं मी शेअर करते, स्टॉप शेअर करते आणि माझ्याकडे 5 नंबर आहे. तर माताजी मंत्र 1, दीपांजली माताजी हा हा मंत्र मंत्र 1. एक काय? हा 5 हा. नंबर, 4 नंबरचं पान आहे. नाही, मी शेअर करते म्हणजे काय होईल, सगळ्यांना वाचता येईल ना. अं, 4 नंबर आहे मंत्र 1. थांबा, मी शेअर करते मराठीतलं. आपल्या स्लाइड सगळ्या इंग्लिश मध्ये आहेत, त्याच्यामुळे ते मराठीतलं हे होतंय. इंग्लिश मध्ये वाचायला अवघड जातं ना आपल्याला. आणि समजत नाही. मराठी बरं पडतं. हरे कृष्ण. हे बघा, दिसतोय मंत्र? हो हो दिसत आलं मी लक्षात. रिक्वेस्ट करते सगळ्यांनी हा मंत्र म्हणा. दीपांजली माताजी चालू करा, मग क्षितिजा माताजी. हा म्हणजे संस्कृत मधला पण या मंत्र म्हणायचा? संस्कृत मधलाच म्हणायचा आहे. अच्छा, मला वाटलं ते भाषांतर तात्पर्य वाचायचं. नाही नाही. तरी मी ट्राय करते. ईशावास्यमिदम सर्व यच्चित् जगत्या जगतः तेन तत्तेन भुज्यितामागुतः कस्य स्विदं धनमः. हरे कृष्ण माताजी. बरं, पुढे क्षितिजा माताजी. हा हरे कृष्ण. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. बरं, आणि आणि कोणाला वाचायचं आहे? मी प्रयत्न करू माताजी. हा, करा. हरे सायली कृष्ण. माताजी. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचित् जगतां जगत् तेन यक्त्यकेन भुज्यिता मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. छान. बरं, आणि पुढे कोणाला वाचायचं आहे? मंजिरी माताजी. मी वाचते. हरे कृष्ण माताजी. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. बरं, आणि कोणाला वाचायचं आहे? मी वाचते माताजी. हा. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. छान. बरं, आणि कोणाला वाचायचं आहे? तेजस्विनी माताजी, वैष्णवी माताजी. हा माताजी, मी बरं, वाचा. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचित् जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीता मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे. छान. मी वाचते माताजी. हा. हरे कृष्ण. ईशावास्यम इदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीता मां गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. आणि हरे कोण? कृष्ण. मी सनोजा, वाचू सुषमा माताजी? माताजी. हो, मी वाचते. हरे हा, कृष्ण वाचा. माताजी. ईशावास्यम् इदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जेथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण माताजी. आता कोण? सनोजा. हरे कृष्ण. ईशावास्यम् इदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मां गृधः कस्य स्विद्धनम्. हरे कृष्ण. तर आता हे मी परत स्टॉप शेअर करते. बरं, भाषांतर क्षितिजा माताजी वाचता? हो हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भाषांतर. या ब्रह्मांडातील प्रत्येक जड व चेतन वस्तू भगवंतांच्या मालकीची असून सर्व त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्याला आवश्यक असणाऱ्या आणि आपल्यासाठी वेगळ्या काढून ठेवलेल्या वस्तूंचा स्वीकार केला पाहिजे.
इतर वस्तू दुसऱ्या कोणाच्या आहेत हे जाणून त्याचा स्वीकार करू नये. हरे कृष्ण. तर मी हे स्टॉप शेअर करून आपण पुन्हा स्लाइड्स च्या याच्यावर जाऊया. मला 1च मिनिट द्या. हा, स्क्रीन दिसते ना? हो माताजी. तर आता आपण मंत्र वाचला आणि त्याचा भाषांतर बघितलं. तर हा जो मंत्र आहे, पहिला मंत्र आपण बघितला, ईशावासम इदम सर्व. तर या मंत्राचा एका शब्दात किंवा एका वाक्यात याचा अर्थ असेल तर तो काय आहे की श्रीकृष्णाने या जगामध्ये प्रत्येकानं त्यांचा कोटा दिलेला आहे आणि तो कोटा तुम्ही स्वीकारायचा आहे. इकडे सांगितलंय. म्हणजे आपल्याला एक धडा या मंत्रातून समजतो की कृष्ण हा ईश आहे. म्हणजे सुप्रीम कंट्रोलर कोण आहे? कृष्ण आहे. आणि आपण कोण आहोत? श्रीकृष्णाचे अंश आहोत आणि आपला रोल नेहमी सबऑर्डिनेट आहे आणि आपण तसाच रोल केला पाहिजे आणि त्याच्यामध्येच आपण संतुष्ट राहिलो पाहिजे. आता समजा जर एक नाटक असेल तर नाटकामध्ये विविध पात्र असतात. कोणी राजा असतो, कोणी राणी असते, कोण सैनिक असतो, कोणी मंत्री असतात, कोणी भिकारी असतो. जर तो भिकारी म्हणाला की मला राजा व्हायचंय, मला राजाची जी कामगिरी आहे किंवा राजा ज्याप्रमाणे राहतो तसंच राहायचंय, असं जर म्हटलं तर त्या नाटकाला काही अर्थ राहणार नाही आणि सगळा किओस होईल. तर त्याचप्रमाणे आपण आपल्याला दिलेला जो रोल आहे तो नीट पार पाडायचा आहे आणि त्यावेळी पार करताना अतिक्रमण करायचं नाहीये. म्हणजे दुसऱ्यांची जी प्रॉपर्टी आहे, दुसऱ्यांचे जे रिसोर्सेस आहेत त्याच्याकडे आपण ते आपलं म्हणून स्वीकारायचं नाही. तर आता श्रील प्रभुपादांनी श्रीमद भागवतम मध्ये उदाहरण दिलं होतं की माणूस आहे तो कसा निसर्गाला एक्सप्लॉइट करतो. तर आता आपली पृथ्वी आहे, पृथ्वीचा एक टिल्ट ऍक्सिस आहे. टिल्ट ऍक्सिस म्हणजे माहितीये का तुम्हाला? मला मराठीत शब्द येत नाहीये. की पृथ्वीचा जो ऍक्सिस आहे तो एका बाजूला असा टिल्ट झालेला असतो, एका बाजूला पलंडलेला आहे असं. पण त्या टिल्ट ऍक्सिसला मराठीत काय म्हणतात माहित नाही, पण तुम्हाला समजलं ना? हो, अक्ष म्हणतात. माताजी आसाभोवती फिरते म्हणतात ती. आस म्हणजे ती तिरकी असते आस. थोडीशी. त्याच्या भोवती फिरते असं म्हणतात. ओके. ठीक आहे, कळलं माताजी. तर तो ऍक्सिस किती आहे? 23.5 डिग्रीज आहे आणि या ऍक्सिस वर म्हणजे तो टिल्ट अशा प्रकारे आहे, आपण म्हणूया कृष्णानेच तो तसा ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला जितका हवा तितकाच सूर्यप्रकाश मिळेल. आणि अक्षांश म्हणता येईल माताजी. अक्षांश, अक्षांश, रेखांश, अक्षांश. हा, ठीक आहे. अक्षांश ही 23.5 डिग्रीज आहे. तर ही जी टिल्ट आहे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय ती कशाने मेंटेन झाली आहे की तुमच्या पृथ्वीच्या कोर
म्हणजे पृथ्वीचा जो आतमधला जो एकदम भाग आहे, कोर आपण म्हणतो, त्या भागामध्ये तेल आहे. आणि त्या तेलामुळे ती जी ऍक्सिस आहे ती मेंटेन झालेली आहे. तर आता आपण इकडे काय करतोय, पृथ्वीमध्ये खणून खणून ऑइल रिगिंग करून करून ते तेल बाहेर काढतोय. का? कारण आपल्याला ट्रान्सपोर्टसाठी ते तेल हवं असतं. आणि जितकं आपण खोल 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 जाऊन हे जे तेल आहे ते पृथ्वीतून काढतोय, तितका जो टिल्ट आहे पृथ्वीचा तो बिघडतोय. आणि तो जेव्हा टिल्ट डिस्टर्ब होतो किंवा तो योग्य ते 23.5 डिग्रीजला राहत नाहीये, तर मग तुम्हाला पहिल्यांदा काय दिसतं की जे ऋतू आहे, ऋतुचक्र हे या टिल्टवर डिपेंडंट आहे. हा टिल्ट बदलला की ऋतुचक्र बदलतं. म्हणून आपण बघतो ना, कधीतरी हिवाळ्यामध्ये जोरदार पाऊस येतो किंवा तुमचा जो उन्हाळा आहे तो अति तीव्र होतो, किंवा पाऊस बरोबर वेळेला सुरू होत नाही, खूप उशिरा सुरू होतो किंवा खूप कमी पडतो. तर हे जे ऋतूंमध्ये बदल आहेत हे याच्यामुळे होतात. आणि हे कशामुळे होतं, तर अत्याहार. म्हणजे आपल्याला खूप काही हवं असतं आणि त्यासाठी आपण हे सगळं एक्सप्लॉइट करतो. म्हणजे निसर्गातून आपण फक्त घेतच असतो, आपण निसर्गाला कधी परत देत नाही. तर हा जो पहिला मंत्र आहे, ईशावासम इदम सर्वम, तर पहिला ईशावासम इदम सर्व म्हणजे इकडे आपल्याला सर्व समजतं, इकडे आपल्याला समजतं की श्रीकृष्ण हे या ब्रह्मांडाचे सुप्रीम कंट्रोलर आहे. आणि जे काय जे काय सजीव आहे, जे काय निर्जीव आहे, हे दोन्हीही गोष्टी कृष्ण कंट्रोल करतात. आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला एक कोटा दिलेला आहे, तोच कोटा आपण एक्सेप्ट करायचा. तर तुम्हाला 5.29 भगवद्गीता जे शांती सूत्र आहे, तर त्या शांती सूत्रात आपल्याला काय सांगितलंय श्रीकृष्णानी? कोण सांगेल मला? शांती सूत्र तुमच्याकडे, तुम्ही भगवद्गीता उघडून पण सांगू शकता, असं नाहीये की उघडायची नाही. भोक्तारम यज्ञ तपसाम, त्याचा हे अनुवाद सुद्धा सांगू शकता. कोण सांगतंय 5.29? 5.29. हा, ओके. काय आहे? हा, मी बघते. आता लेवल 3 ला आल्यावर तुमचा पाठ पाहिजे थोडं तरी. हा, भोक्तारम यज्ञ तपसाम ना. हा, हा, भोक्तारम यज्ञ तपसाम, त्याला काय सांगायचंय? त्याचा अनुवाद काय आहे? अच्छा, मी वाचू माताजी? बरं, वाचा. मी सर्व यज्ञ आणि तप यांचा अत्यंतिक भोक्ता, सर्व लोक आणि त्यांच्यातील देवदेवतांचा अधिपती आणि हितकर्ता व सर्व जीवांचा कल्याणाची इच्छा करणारा आहे. अशा मला जे योगी किंवा ऋषीजन जाणतात, ते संसार दुःखातून मुक्त झाल्यामुळे शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. म्हणजे हाच जो श्लोक आहे तो वेगळ्या तऱ्हेने इकडे ईशोपनिषदात सांगितला. म्हणजे कृष्णाने काय सांगितलं, भोक्ता मीच आहे, आय एम द एन्जॉयर. मग मी सर्व जे काही या ब्रह्मांडात आहे त्याचा प्रोप्रायटर मी आहे, मी मालक आहे. देवदेवतांचा सुद्धा मी मालक आहे. आणि तिसरी गोष्ट श्रीकृष्णाने सांगितलंय की मी सर्वांचा सुहृद आहे, मी सर्वांचं कल्याण इच्छितो, मी सर्वांचा वेलविशर आहे. या 3 गोष्टी सांगितल्या. आणि याचं जे काय प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन आपण कसं केलं पाहिजे,
ते या मंत्रामध्ये आहे. तर राधानाथ स्वामी तुम्हाला माहित असतील ना, ते इकडे गिरगाव चौपाटीचं जे इस्कॉन आहे तिकडचे ते हेड आहेत आणि ते बऱ्याचदा इतर म्हणजे पुणा, नाशिक किंवा इतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ते जाऊन दीक्षा देतात. तर त्यांनी पुस्तक लिहिलं द जर्नी विदिन. तर या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलंय की मी इटली सोडून मी भारतात आलो आणि जेव्हा मी भारतात आलो तेव्हा माझ्याबरोबर एक छोटीशी पिशवी होती आणि त्या पिशवीमध्ये जास्त करून पुस्तकं होती, आध्यात्मिक पुस्तकं होती, थोडेसे कपडे होते आणि ते एअरपोर्टमध्ये बसले होते आणि पिशवी त्यांच्या बाजूला होती. तितक्यात एक माणूस आला आणि त्यांनी ती पिशवी उचलली आणि तो पळायला लागला. तर राधानाथ स्वामी सुद्धा त्यांच्या पाठी पळायला लागले आणि त्यांना समजलं की तो इतका जोरात पळत होता आणि इतकी गर्दी होती की ते त्याची स्पीड मॅच करू शकले नाही. आणि मग तो माणूस तो त्यांची पिशवी घेऊन गेला आणि मग राधानाथ स्वामींच्या लक्षात आलं, म्हणजे त्या वेळेला त्यांना एक साक्षात्कार झाला की आता जे काय माझ्याकडे थोडं बहुत होतं, जे माझं होतं, आपण म्हणतो ना हे माझं आहे, ते आता त्यांचं काहीच राहिलं नाही, माझं म्हणून काहीच राहिलं नाही. आणि त्या क्षणी त्यांना हायसं वाटलं, म्हणजे एकदम त्यांना वाटलं चला आता मी सगळ्यातून मोकळा झालो, आता माझ्याकडे काही नाही, पण एकच गोष्ट माझ्याकडे आहे, तो म्हणजे कृष्ण, आणि मी कृष्णावर 100% डिपेंडंट राहणार आहे. आता माझ्याकडे काही नाही. आणि जेव्हा असं त्यांच्या मनामध्ये तो विचार आला, त्याच क्षणी त्यांच्या मनामध्ये शांती आली, संतुष्टी आली आणि एका प्रकाराने ते एकदम शांत झाले की आता माझ्याकडे काहीच नाहीये, फक्त माझ्याकडे कृष्ण आहे आणि कृष्ण हा प्रत्येक जीवाचा सुहृद आहे. आता आय एम 100% डिपेंडंट ऑन कृष्णा. तर हे असं असतं की आपण जेव्हा कृष्णाला म्हणतो की कृष्णा हो तूच भोक्तारम आहेस, तूच एन्जॉयर आहेस, तेव्हा मग आपण कृष्णाच्या जवळ जाऊ शकतो. जोपर्यंत आपण म्हणतो हे मला हवंय, हे माझं आहे, हे एन्जॉयमेंट जे काय हे माझं आहे, तोपर्यंत मात्र आपण कृष्णाच्या जवळ जाऊ शकत नाही. आता श्रील प्रभुपाद एकदा सकाळी फिरायला गेले होते हाँगकाँग मध्ये आणि तिकडे खूप थंडी होती आणि खूप थंडी असल्यामुळे ते परत आले आणि परत आल्यावर आतमध्ये हीटर वगैरे होता, छान गरम होतं. तर तेव्हा त्यांना आतमध्ये आल्यावर त्यांच्या शिष्याला खूप बरं वाटलं. मग प्रभुपाद काय म्हणाले की बाहेर थंड आहे आणि आतमध्ये आपल्याला छान गरम आणि हवा छान वाटते का, कारण बाहेर थंड आहे. तर ते काय म्हणाले की हे जे आतमध्ये हवा छान आहे, छान गरम आहे, तर ही प्रोसेस रिलेटिव्ह आहे. जेव्हा उन्हाळा येईल तेव्हा याच गरमीला आपण खूप नावं ठेवू. आता थंडी असल्यामुळे आपल्याला गरमी आवडते. तर अशा तऱ्हेने श्रील प्रभुपाद सांगतात की या भौतिक जगामध्ये जो आपल्याला आनंद मिळतो तो रिलेटिव्ह आहे, म्हणजे बाहेर थंड आहे म्हणून आपल्याला आतमध्ये आवडतं असं. पण जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण
जो आहे तो या सर्वांचा मालक आहे आणि कृष्णाकडे आपण जेव्हा कनेक्ट करायचा प्रयत्न करतो आणि कृष्णा थ्रू आपण एन्जॉय करायचा प्रयत्न करतो, तेव्हा मात्र आपल्याला या द्वंद्वातून आपण बाहेर पडू शकतो. आता जरी आपण म्हटलं की आपल्याला एन्जॉय करायचा आहे, तर आपण किती एन्जॉय करू शकू? अनलिमिटेड एन्जॉय आपण करू शकू का? आता समजा जर आपण ठरवलं की मला अमक्या अमक्या गोष्टी खायला आवडतात, मला पुरणपोळी आवडते, मला गुलाबजाम आवडतात, तुम्ही सांगा तुम्ही रोज या गोड गोड गोष्टी खाऊ शकाल का? नाही. नाही. नाही खाऊ शकणार, कारण आपण जे एन्जॉय करू शकतो त्याला एक लिमिट असतो. पण कृष्ण कसा आहे, तो अनलिमिटेड आहे आणि तो अनलिमिटेडली एन्जॉय करू शकतो. आता जेव्हा कृष्णाने नरकासुराचा वध केला आणि त्यांनी 16,000 राजकन्यांना तुरुंगातून मुक्त केलं, तेव्हा त्या म्हणाल्या की श्रीकृष्ण आम्हाला तुझ्याशीच लग्न करायचंय, आम्हाला काय अशा परिस्थितीत आमच्या वडिलांच्या घरी जाता नाही येणार. आणि श्रीकृष्णाने त्यांच्याशी लग्न केलं. पण आता त्या ज्या 16,000 राजकन्या होत्या, 16,100 वाटतं, त्या ज्या 16,100 राजकन्या होत्या त्या एकसारख्या एक दिसत नव्हत्या. त्यातल्या काही जण बुटक्या होत्या, काही जण उंच होत्या, काही जण जाड्या होत्या, काही खूप बारीक होत्या. तर श्रीकृष्णाने काय केलं, त्यांचा स्वतःचा त्यांनी 16,100 रूपांमध्ये विस्तार केला आणि प्रत्येक जी राजकन्या होती तिला कॉम्प्लिमेंट होतील असं त्यांचं रूप होतं. म्हणजे समजा जर आपण एक जोडपं बघितलं की बाई एकदम बुटकी आणि खूप जाडी आहे आणि तिचा नवरा खूप बारीक आणि खूप उंच आहे, तर ते मिसमॅच दिसतं ना. तर तसं दिसू नये म्हणून श्रीकृष्णाने प्रत्येक राजकन्येबरोबर तिला कॉम्प्लिमेंट होईल असं त्यांनी रूप केलं. तर असं अशा तऱ्हेने कृष्ण इतके पर्सनल आहे, म्हणजे जेव्हा ते आपण त्यांच्याकडे नातेसंबंध स्थापन करतो की ते सुद्धा जाणून तशाच प्रकारे त्यांचा भाव असतो, त्यांचा परस्पर भाव असतो. एक मिनिट मी दार उघडते. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की श्री कृष्ण हे आपल्या सर्वांचे सुहृद आहे आणि आपण 84 लक्ष योनीपैकी एक आहोत. जेव्हा आपल्याला असं समजतं की कृष्ण आपले सुहृद आहे, तेव्हा आपण इतरांबरोबर कॉम्पीट करू का? किंवा इतरांना दिलेला कोटा जो काय असेल, खायचा कोटा, राहायचा कोटा, तो आपण हिसकावून घेऊ का? आता समजा जर मी तुम्हाला उदाहरण दिलं की तुमचा एक खूप चांगला मित्र किंवा मैत्रीण आहे, आपण त्याला ए म्हणूया. आणि तो खूप तुम्हाला मदत करतो, तुम्हाला काउन्सिलिंग करतो आणि तुम्ही बोलवाल तेव्हा तुम्हाला तो घरी येतो. तर अशा तऱ्हेने हा मित्र आहे ए. आता ए चा आणि एक खूप चांगला मित्र आहे बी. आता ए आणि बी हे पण खूप चांगले मित्र आहेत. तर तुम्ही हे माहित असताना तुम्ही या बी मित्राबरोबर भांडण कराल का? सांगा बरं मला. नाही. हो, नाही. नाही नाही. का? कारण आपल्या त्या दुसऱ्याशी पण संबंध चांगले आहेत ना. म्हणजे आपला त्या ए बरोबर जे काही नातं आहे ते खराब होईल ना. हो. जे आपलं इतकं चांगलं नातं आहे ते खराब होईल. तर म्हणून हो. आपण नाही भांडणार. तर
त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण हा माझा मित्र आहे, पण हा दुसऱ्याचा सुद्धा तितकाच चांगला मित्र आहे, आणि आपण या दुसऱ्याबरोबर आपण भांडण जर केलं तर आपलं नातं कृष्णाबरोबर खराब होणार. तुमच्या लक्षात येतंय का मी काय सांगते ते? हो, समजलं. समजलं? म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, कृष्ण हा सर्वांचा सुहृद आहे. त्यांनी प्रत्येकांना त्यांचा त्यांचा कोटा दिला आहे, आणि तो जो दिलेला कोटा आहे तो आपण डिस्टर्ब करायचा नाहीये. उदाहरणार्थ श्रीकृष्णांनी गाईला गवत दिलेलं आहे खायला, ती गवत खाते, आणि ती आपल्याला काय देते? ती आपल्याला दूध देते. उदाहरणार्थ आता वाघ हा काय खातो? इतर प्राण्यांना खातो. हरण किंवा इतर छोटे काही प्राणी असतात त्यांना तो खातो. आता वाघ हा गायी बरोबर कधी कॉम्पीट करू शकतो का? तो असं म्हणेल का की हे गवत आहे, हे गायच का खाते, हे पण मला पाहिजे, असं वाघ म्हणेल का? सांगा बरं. नाही. मग गाय असं म्हणेल का की हा जो वाघ आहे हा इतर प्राण्यांना मारून खातो, आता मी सुद्धा इतर प्राण्यांना मारून खाणार, असं म्हणेल का गाय? नाही. तिला गवत खायला मिळालं नाही तर तिचा उपासमार होऊन ती मरेल, पण ती दुसऱ्या प्राण्यांना मारणार नाही. तर हा जो कोटा आहे हा आपण लक्षात ठेवला पाहिजे की प्रत्येकासाठी कृष्णाने कोटा दिलेला आहे, आणि तो कोटा आपण स्वीकारला पाहिजे. आणि जाणून की हे जे सर्व आहे याचा प्रोप्रायटर मी नाहीये, याचा जे काय या पृथ्वीवर आहे त्याचा मालक मी नाहीये, याचा मालक श्रीकृष्ण आहे. श्रीकृष्णाने मला हे दिलंय, जे काय आपल्याला दिलंय त्यांनी आपल्याला कृष्णाकडेच कनेक्ट व्हायचंय. जे काय आपल्याला दिलंय ते आपल्याला परत त्यालाच अर्पण करायचंय. पण इकडे काय होतंय, आपण हे माझं, हे तुझं, मला इतकंच पाहिजे, हे जे आपण हे करतोय त्यांनी काय होतंय की आपण विसरतोय, कृष्णाशी आपण डिस्कनेक्ट होतोय. आणि श्रील प्रभुपादांनी अनेकदा, मला वाटतं गेल्याच याच्यात इन्व्होकेशन मंत्र जो आहे त्याच्यात त्यांनी हाताचं उदाहरण दिलं होतं. जोपर्यंत हात हा बॉडीशी कनेक्टेड आहे तोपर्यंत आपण खूप कामं करू शकतो, आपल्या हाताने खूप चांगली चांगली कामं करू शकतो. पण ज्यावेळी हात हा डिस्कनेक्टेड होतो किंवा हात कधी कधी तो अँप्यूट करावा लागतो किंवा ऍक्सिडेंट मध्ये तो कापावा लागतो, तर असा जो हात आहे जो शरीराशी डिस्कनेक्टेड आहे त्याचा काही उपयोग आहे का? नाही. तर त्याचप्रमाणे आपल्याला कृष्णाशी नेहमी कनेक्ट राहावं लागतं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की श्री कृष्णाची तुलना अग्नीबरोबर केलेली आहे, आणि अग्नीमधून जी शक्ती बाहेर पडते ती दोन प्रकारची असते. एक म्हणजे अग्नीची उष्णता आणि अग्नीचा प्रकाश. तर जे श्रीकृष्ण आहे ते अग्नीप्रमाणे, आणि त्यांची जी शक्ती आहे म्हणजे इकडे ज्याप्रमाणे अग्नीची शक्ती उष्मा किंवा प्रकाश आहे, आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्णांची शक्ती जी आहे ही सर्वत्र पसरलेली असते. आणि जरी त्यांची शक्ती सर्वत्र पसरलेली असते तरी देखील सुप्रीम कंट्रोलर हे कोण आहेत? अग्नी. ज्याप्रमाणे प्रकाश अग्नीमुळे सर्वत्र पसरलाय, पण त्याचं कारण काय आहे? अग्नी.
जोपर्यंत अग्नी आहे तोपर्यंतच प्रकाश आहे. आणि मग जेव्हा आपण कृष्णाशी डिस्कनेक्ट राहतो तेव्हा काय होतं की आपली अधोगती होते. तर हे आपण जाणून घेतलं पाहिजे की कृष्णच या पूर्ण ब्रह्मांडाचा मालक आहे. जे जे काय या भौतिक जगामध्ये आहे ते सर्व कृष्णाच आहे. मग मी तुम्हाला गाईचं उदाहरण दिलं की गाय आपल्याला दूध देते पण ती तिचं दूध पीत नाही. ती काय खाते? गवत खाते, चारा खाते. आणि तिचं जे दूध आहे ते वासरासाठी आणि मानवासाठी आहे. आणि आपण जर वाघ बघितला तर वाघ गवत किंवा तांदूळ गहू हे खात नाही किंवा गाईचं दूध सुद्धा पित नाही. कारण त्याला जो भगवंतानी कोटा दिलेला आहे तो म्हणजे इतर प्राणी. छान स्लाइड आहे ना हे. माझ्या या माताजींचा मुलगा आहे, प्रेमा माताजी. आता आपण बघा एका फ्लॅट मध्ये किंवा एका बंगल्यात राहतो आणि ही जी बिल्डिंग असते ही कशाची बनलेली असते? विटा असतात, सिमेंट असतं, लोखंडी सळे असतात किंवा लाकूड असतं. अशा विविध धातूनी आणि मातीनी लाकडानी ही बिल्डिंग बनलेली असते. पण आपल्याला हे समजलं पाहिजे की आपण हे जे लाकूड, दगड, माती, लोखंड हे काही आपण स्वतः निर्माण करू शकत नाही. आपण ते फक्त असेंबल करू शकतो एकत्र आणि त्याला विविध आकार देऊ शकतो. पण विविध आकार जरी आपण दिले तरी आपण मालक होऊ शकत नाही. आपण आपली जी पोझिशन आहे ती म्हणजे आपण कृष्णाचे अंश आहोत. पण आपल्या मिथ्या अहंकारामुळे आपल्याला काय वाटतं? हे माझं आहे कारण मी हे केलेलं आहे. हे कृष्ण बलराम वृंदावनाचे. आता इकडे जे हा जो मंत्र 1 होता त्यात काय त्यांनी सांगितलंय की तुमचा जो दिलेला कोटा आहे तो तुम्ही स्वीकारा. आता जर तुम्ही स्वीकारलं तर काय होतं हे दुसऱ्या मंत्रात दिलेलं आहे. आणि जर तुम्ही दिलेला कोटा स्वीकारला नाही आणि दुसऱ्यांचा कोटा स्वीकारला तर काय होतं हे मंत्र 3 मध्ये दिलेला आहे. तर पुढच्या खेपेला मी मंत्र 2 आणि मंत्र 3 हे दोन्हीही कंबाईन करून सांगेन तुम्हाला. पण इकडे त्यांनी छोटंसं सांगितलंय की आपण आपल्याला दिलेला कोटा स्वीकारला नाही तर काय होईल? आपल्यामध्येच भांडणं होतील, कुत्र्या मांजऱ्यांसारखी. आता कुत्री आणि मांजरी जी भांडतात तर ते कर्मबंधनात अडकत नाहीत कारण किंवा त्यांनी कोणाला मारलं. आता वाघ अनेक पशूंना मारून खातो पण तो कर्मबंधनात अडकत नाही. पण आपण वाघासारखं वागायला लागलो, दुसऱ्या प्राण्यांना मारून खायला लागलो तर आपण कर्मबंधनात अडकतो. तर हे आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला एक कोटा दिलेला आहे आणि तो पाळायचा. पण तो पाळला नाही तर मग आपल्याला काय होतं हे सुद्धा आपल्याला माहितीये हवं. म्हणजे प्रोज अँड कॉन्स. प्रत्येक जो मंत्र आहे त्याचे प्रोज आणि कॉन्स. तो स्वीकारला मंत्र तर काय होतं आणि स्वीकारला नाही तर काय होतं. इकडे तर श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जर तुम्ही तुमचा कोटा वापरला नाही तर जणू काही आपण पशु होतो.
म्हणजे आपण जरी ह्युमन लाईफ म्हणजे मानव असू तरी देखील आपलं पशुतुल्य जीवन असतं. आणि मग शिला प्रभुपादांनी सांगितलं की ईशोपनिषद हे कुत्र्या मांजरांना उपदेश करू शकत नाही, पण माणसाला ते उपदेश करू शकतात परंपरेद्वारा. आता हा पहिला आपला झालेला आहे अध्याय. आता आपण हे त्याचं मला वाटतं 1-1.5 पानच आहे. मी परत शेअर करते आणि आपण ते तो मंत्र तात्पर्य वाचूया श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं. दिसतंय का तुम्हाला? हो माताजी. बरं, आता कोणाला वाचायचं आहे? वाचू मी? चालेल, वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य: साक्षात भगवंतांपासून आरंभ होणारे आणि परिपूर्ण परंपरेतून खाली येत असलेले वैदिक ज्ञान अच्युत आहे. वैदिक ज्ञानाचा प्रथम शब्द भगवंतांनी उच्चारल्यामुळे या ज्ञानाचे उगमस्थान दिव्य आहे. भगवंतांनी उच्चारलेल्या शब्दांना अपौरुषेय म्हणतात. अपौरुषेय शब्द सुचवतो की हे शब्द कोणत्याही साधारण मनुष्याने उच्चारलेले नाहीत. भौतिक संसारात राहणाऱ्या जीवात्म्यात 4 दोष असतात. 1. तो निश्चित चुका करतो. 2. तो भ्रमित होतो. 3. त्याच्यात दुसऱ्यांना फसविण्याची वृत्ती असते. आणि 4. त्याची इंद्रिये अपूर्ण असतात. हे 4 दोष असलेली कोणतीही व्यक्ती पूर्ण ज्ञान प्रदान करू शकत नाही. वेद अशा 4 दोषांनी युक्त असलेल्या अपूर्ण जीवाकडून निर्मित होत नसतात. वैदिक ज्ञान सर्वप्रथम आदिजीव ब्रह्मदेवांना प्रदान करण्यात आले. त्यानंतर त्यांनी हे ज्ञान त्यांच्या पुत्रांना व शिष्यांना दिले आणि त्यांच्या शिष्यांनी ही प्रक्रिया अनादी कालापासून चालू ठेवली आहे. भगवंत पूर्ण आहेत. प्रकृतीच्या नियमांवरही त्यांचे नियंत्रण आहेत, म्हणून ते या नियमांना बाध्य नाहीत. तथापि जीव आणि जड वस्तू अशा सर्वांवर प्रकृतीचे अर्थात अंततः भगवंतांच्या शक्तीचे नियंत्रण असते. ईशोपनिषद यजुर्वेदाचा भाग असल्यामुळे त्यामध्ये या ब्रह्मांडातील सर्व वस्तूंच्या स्वामित्वाविषयी माहिती मिळते. ब्रह्मांडातील प्रत्येक वस्तूवरील भगवंतांच्या स्वामित्वाविषयी भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायातील परा व अपरा प्रकृतीच्या वर्णनात पुष्टी मिळते. भगवद्गीता 7.4 आणि 5. पृथ्वी, अग्नी, वायू, पाणी, आकाश, मन, बुद्धी व अहंकार ही सर्व नैसर्गिक तत्वे भगवंतांच्या अपरा किंवा भौतिक शक्तीच्या अधीन असतात. तर जीवात्मा किंवा जीवशक्ती भगवंतांची पराप्रकृती म्हणजेच श्रेष्ठ शक्ती आहे. दोन्ही प्रकृत्या भगवंतांपासूनच उत्पन्न होतात आणि अंततः अस्तित्वातील सर्व गोष्टींचे प्रत्यक्ष तेच नियंत्रक असतात. या ब्रह्मांडात परा किंवा अपरा शक्तीच्या अधीन नसलेली एकही वस्तू नसल्यामुळे सर्व काही भगवंतांच्या मालकीचे आहे. परमचेतन पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे पूर्णतम व्यक्ती असल्यामुळे आपल्या विविध शक्तींच्या माध्यमाने सर्व काही सुस्थापित करण्यासाठी त्यांच्याकडे परिपूर्ण बुद्धी आहे. अनेकदा भगवंतांची तुलना अग्नीबरोबर केली जाते, तर सर्व जड आणि चेतन वस्तूंची तुलना अग्नीतून निघणाऱ्या प्रकाशाबरोबर आणि उष्णतेबरोबर केली जाते. ज्याप्रमाणे अग्नी, उष्णता आणि प्रकाश यांच्या रूपात शक्ती पसरवितो, त्याप्रमाणे भगवंत आपली शक्ती विविध प्रकारे प्रदर्शित करतात. अशा प्रकारे ते प्रत्येक वस्तूंचे परमनियंत्रक, पालक आणि सर्वेसर्व आहेत. ते सर्वज्ञ व सर्वांवर उपकार करणारे आहेत. सर्व बल, संपत्ती, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य या अचिंत्य शक्तींनी ते परिपूर्ण आहेत. हरे कृष्ण. भगवंता आता हरे आणि कृष्ण. कोणाला वाचायचं आहे? मी वाचू? हा, वाचा. हरे कृष्ण माताजी. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद की जय. शिवाय इतर कोणीही कोणत्याही वस्तूचा मालक नाही हे लक्षात येण्याइतके आपण बुद्धिमान असणे आवश्यक आहे.
प्रत्येकाने आपल्यासाठी भगवंतांनी जो हिस्सा राखून ठेवला आहे तेवढ्याच वस्तूंचा स्वीकार करावा. उदाहरणार्थ, गाय दूध देते, परंतु तिचा आहार दूध नसून गवत, धान्य इत्यादी आहे आणि तिचे दूध मनुष्यांचा आहार आहे. अशी ही भगवंतांची करणी आहे. म्हणून ज्या वस्तू त्यांनी आपल्याकरता वेगळ्या काढून ठेवल्या आहेत त्यांच्यावरच आपल्याला समाधान मानले पाहिजे आणि आपल्याकडील वस्तू वास्तविक कोणाच्या मालकीच्या आहेत ते देखील जाणले पाहिजे. उदाहरणार्थ, आपले घर माती, लाकूड, दगड, लोखंड, सिमेंट इत्यादी अनेक वस्तूंपासून बनविलेले आहे. आपण जर ईशोपनिषदातील आदेशांप्रमाणे विचार केला तर आपल्या लक्षात येईल की उपरोक्त एकही वस्तू आपण स्वतः निर्माण करू शकत नाही. फार तर आपण त्या सर्व वस्तू एकत्र आणून आपल्या परिश्रमाने त्यांना निरनिराळे आकार देऊ शकतो. एका मजुराने कठोर परिश्रम करून एखादी वस्तू तयार केली तरी त्याच्या जोरावर तो त्या वस्तूवर आपला मालकी हक्क सांगू शकत नाही. आधुनिक समाजात भांडवलशाही व साम्यवादी लोकात सतत भांडण चालू असते. या भांडणाला आता आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले असून त्यामुळे जगाला धोका निर्माण झाला आहे. माणसे शत्रूंसारखी एकमेकांसमोर उभी ठाकली असून कुत्र्या मांजरांप्रमाणे आवाज करीत आहेत. श्री ईशोपनिषद कुत्र्या मांजरांना उपदेश देऊ शकत नाही, परंतु ते प्रामाणिक आचार्यांच्या माध्यमाने मनुष्याला भगवंतांचा संदेश देऊ शकते. मानव जातीने ईशोपनिषदाचे वैदिक ज्ञान स्वीकारून भौतिक मालमत्तेवरून भांडता कामा नये. भगवत कृपेने प्रत्येकाला ज्या काही सुखसोयी मिळाल्या आहेत तेवढ्यावरच त्याने समाधान मानले पाहिजे. जर भांडवलदार, साम्यवादी किंवा इतर कोणताही पक्ष नैसर्गिक साधन संपत्तीवर हक्क सांगू लागला तर जगात शांतता नांदू शकणार नाही, कारण ही सर्व संपत्ती भगवंतांच्या मालकीची आहे. भांडवलदार राजकीय डावपेचांनी साम्यवाद्यांना दडपू शकणार नाहीत, तर साम्यवादी चोरलेल्या भाकरीकरता लढून भांडवलदारांना हरवू शकणार नाहीत. जर त्यांना भगवंतांचे स्वामित्व मान्य नसेल तर त्यांच्या जवळची सर्व मालमत्ता चोरलेली आहे असेच म्हणावे लागेल. साहजिकच प्रकृतीच्या नियमांनुसार ते शिक्षेस पात्र ठरतील. साम्यवादी व भांडवलदार या दोघांकडेही अण्वस्त्रे आहेत आणि जर त्यांनी भगवंतांचे स्वामित्व मानले नाही तर ही अण्वस्त्रे दोन्ही पक्षांना निश्चितच नष्ट करतील. म्हणून त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी तसे जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी श्री ईशोपनिषदाचा उपदेश पाळलाच पाहिजे. कुत्र्या मांजराप्रमाणे भांडणे मानव जातीला शोभत नाही. मानवी जीवनाचे ध्येय व महत्व समजण्याइतपत लोकांनी बुद्धिमान असावे. वेदशास्त्रे मानव समाजाकरता रचलेली आहेत, कुत्र्या मांजरांकरता नव्हे. कुत्री मांजरे निर्वाहासाठी दुसऱ्या प्राण्यांची शिकार करू शकतात व असे केल्यावर त्यांना पाप लागत नाही, परंतु स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी जर मनुष्याने एका पशुला मारले तर त्याच्यावर निसर्ग नियम भंग केल्याचा दोष लागतो. फलस्वरूप त्याला शिक्षा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं आहे? वाचते माताजी. हा, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. मनुष्य जीवनाचे मानदंड पशूंच्या बाबतीत लागू पडत नाहीत. वाघ तांदूळ गहू खात नाही अथवा गाईचे दूध पित नाही, कारण त्याचा आहार पशुचे मांस आहे. समस्त पशुपक्ष्यांपैकी काही शाकाहारी आहेत तर काही मांसाहारी आहेत, परंतु त्यांच्यापैकी कोणीही भगवंतांनी दिलेल्या निसर्ग नियमांचे उल्लंघन करीत नाही. पशु, पक्षी, सरपटणारे प्राणी तसेच अन्य निम्न स्तरातील प्राणी प्रकृतीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करीत असल्यामुळे त्यांच्या बाबतीत पापांचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवाय वैदिक नियम देखील त्यांच्याकरिता दिलेले नाहीत. केवळ मनुष्य जीवनच जबाबदारीचे जीवन असते. केवळ शाकाहारी होऊन आपण स्वतःला निसर्ग नियमांच्या उल्लंघनापासून वाचू शकत नाही. भाजीपाल्यात सुद्धा जीव असतो. एक जीव दुसऱ्या जीवाचे भक्ष्य असतो असा प्रकृतीचा नियम असला तरी भगवंतांची जाणीव करून घेणे हे मानव जातीचे कर्तव्य आहे. म्हणून आपण कट्टर शाकाहारी असल्याची कोणीही घमेंड करू नये. भगवंतांच्या अस्तित्वाची जाणीव करून घेण्या इतपत विकसित चेतना पशुमध्ये नसते, परंतु मनुष्याजवळ इतकी बुद्धिमत्ता असते की त्याने वैदिक शास्त्रांपासून बोध घ्यावा आणि निसर्ग
निसर्गाचे नियम कसे कार्यान्वित होतात ते जाणून घेऊन त्या ज्ञानाचा फायदा करून घ्यावा. त्याने जर वेदज्ञानाची उपेक्षा केली तर त्याचे जीवन धोक्यात येते. म्हणून त्याने भगवंतांचा अधिकार मान्य करून त्यांचा भक्त व्हायला हवे आणि आपल्याकडील सर्व काही त्यांना समर्पित करून केवळ त्यांना अर्पण केलेले अन्न प्रसाद रूपाने सेवन केले पाहिजे. असे केल्याने तो योग्य रीतीने कर्तव्य पालन करण्यास समर्थ होईल. भगवद्गीतेत 9.26 भगवंतांनी स्पष्टपणे सांगितले आहे की भक्ताने प्रेमपूर्वक अर्पण केलेल्या शाकाहारी अन्नाचा ते स्वीकार करतात. म्हणून आपण केवळ आता पुस्तक आहे का? मला वाटतं काही पेजेस इकडे आलेले आहे नाहीये. आहे पेज नंबर सांगा जरा. मी आता वाचू. नाही पण 9 पेज नंबर. पात्र ठरतो इथपर्यंतच आहे. बरं कोणाकडे आहे पुस्तक? थांबा आहे माताजी, माझ्या मी हातातच वाचते. आहे. बरं हे बघा, म्हणून म्हणून आपण केवळ कट्टर कट्टर शाकाहारी न होता शाकाहारी न होता भगवत भक्त होऊन सर्व अन्न भगवंतांना अर्पण करावे आणि त्यानंतर भगवत प्रसाद ग्रहण करावा. केवळ अशा भावनेने कार्य करणारेच मनुष्य जीवनाचे कर्तव्य पालन योग्य रीतीने करू शकतात. जे भगवंतांना नैवेद्य न दाखवता अन्न खातात ते प्रत्यक्ष पापच भक्षण करीत असतात. त्या पापांचे फळ म्हणून त्यांना नाना प्रकारचे क्लेश भोगावे लागतात. भगवद्गीता 3.13 भगवंताच्या मालकीचा शह देऊन निसर्ग नियमांना जाणीवपूर्वक झुगारून देणे हेच पापाचे मूळ कारण आहे. प्रकृतीच्या नियमांचे किंवा भगवंताच्या आदेशाचे पालन न केल्यामुळे मनुष्याच्या जीवनाचा सर्वनाश होतो. याउलट धीर निसर्ग नियम जाणणारा आणि आवश्यक आसक्ती द्वेषापासून दूर असलेल्या मनुष्यावर भगवंत निश्चितच कृपा करतात आणि भगवत धामास अथवा आपल्या शाश्वत निवासस्थानात जाण्यास तो पात्र ठरतो. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. तर आता बघा आपल्याला इकडे शिल प्रभुपादांनी काय सांगितलंय की तुम्हाला दिलेला कोटा जो आहे तोच तुम्ही स्वीकारायचा. तर याच्यावर आता थोडासा मी विस्तार करते. आता आपण म्हणतो की ठीक आहे, आपल्याला काय कोटा दिलाय? पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे तुम्ही शाकाहारी जे काय आहे ते स्वीकार करा. पण याचा अर्थ असा झाला का की कृष्णाने सांगितलं मी शाकाहारीच खातो पण मी प्रसाद खात नाही. म्हणजे दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. आपण अन्न जे खातो ते शाकाहारीच खाल्लं पाहिजे आणि तो प्रसादच असला पाहिजे. म्हणजे सँक्शन फूड आणि सायंटिफाईड फूड, म्हणजे जे सँक्शन केलंय ते आणि ते पवित्र अन्न पाहिजे, म्हणजे प्रसादच पाहिजे. आता म्हणजे आपण म्हणतो की मी व्हेजिटेरियन आहे, पण शिला प्रभुपाद म्हणतात व्हेजिटेरियन नाही, अ पर्सन मस्ट बी कृष्णानिटेरियन. कृष्णाटेरियन की आपण कृष्णाचाच प्रसाद ग्रहण केला पाहिजे. नाहीतर ते म्हणतात फक्त एखादा माणूस व्हेजिटेरियन असेल, कृष्ण भावना भावित नसेल तर मग काय होतं? मग उदाहरण आहे हिटलरनी किती लाखो लोकांना मारलं. तो कसा होता? व्हेजिटेरियन होता, पण त्याचं मन कसं होतं? किती दुष्ट आणि किती त्याच्यामध्ये लोकांना मारण्याची इतकी त्यांनी रचना केली होती. म्हणजे अशा तऱ्हेने जर आपण फक्त व्हेजिटेरियन असेल तर उपयोग नाही. आपला कोटा तर आपणच खायचा आहे, पण तो सुद्धा कृष्णाला अर्पण करून खायचा आहे. मग त्याच्यानंतर आता हे जे जग आहे, विविध देश आहेत, प्रत्येक देशाची एक प्रॉपर्टी आहे. तर आता अलेक्झांडर द ग्रेट होता, तो काय करत होता? त्याला सगळं जग त्याच्या मुठीत घ्यायचं होतं किंवा त्याला या सर्व जगाचा त्याला राजा बनायचं होतं. पण ते बरोबर आहे का? आणि ब्रिटिश लोकांनी, मुघल लोकांनी तेच करायचा प्रयत्न केला. त्यांना सुद्धा पूर्ण भारत त्यांच्यासाठी हवं होतं.
तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण आपल्या देशामध्ये जे काय उगवतं, आपल्या शहरामध्ये काय उगवतं त्याचा स्वीकार करावा, ते खावं, आपण चॅन्टिंग करावं, श्रीमद भागवतमचं वाचन करावं आणि आपली जागा सोडून उगीच दुसरीकडे जायचं, तिकडे राहायचं, हे असं करू नये. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण चॅन्टिंग करतो, एका ठिकाणी राहतो, तेव्हा काय होतं की आपल्याला आपण कृष्णाशी कनेक्टेड होत असतो. कुठल्याही गोष्टीची कमतरता आपल्याला जाणवत नाही. कृष्णा इन द सेंटर हे मूळ आहे. किंवा आता जे पैसा आपण म्हणूया की पैसा हा कसा आपण मिळवला पाहिजे, दोन. एक म्हणजे सरळ मार्गी मिळवला पाहिजे, म्हणजे ऑनेस्टली आणि ऑनरेबली, आदराने मिळवला पाहिजे. तर इकडे सुद्धा जेव्हा आपण आदराने पैसा मिळवतो तो सँक्शन्ड होतो, सँक्शन बाय कृष्णा. आणि जेव्हा आपण मिळवलेला पैसा जो आहे त्याला थोडासा भाग जो आहे तो कृष्णाला अर्पण करतो, तेव्हा काय होतं की आपल्याकडे असलेली संपत्ती ही पवित्र होते. मग श्रील प्रभुपाद सांगतात की जर कोणी खूप पैशाचा संचय करत असेल, खूप धन संपत्ती प्रॉपर्टी जमा करत असेल, तर मग काय होतं की द्वेषी लोक जी असतात ती अशा माणसांना अटॅक करतात. काही जण खूप ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांना लुटायचा प्रयत्न करतात, कधी खून सुद्धा करतात. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की पैसा म्हणजे या मिठाप्रमाणे आहे, की समजा जर तुम्ही खूप जास्त मीठ स्वयंपाकात घातलं तर तो अन्न पदार्थ आपल्याला खाता येत नाही. तर त्याप्रमाणे श्रील प्रभुपाद म्हणतात टू मच वेल्थ इज अ सोर्स ऑफ ट्रबल. म्हणजे हे पण लक्षात ठेवलं पाहिजे, सँक्शन वेल्थ म्हणजे काय आणि सायंटिफाईड पवित्र म्हणजे काय. फक्त सँक्शन असून चालत नाही, फक्त मी व्हेजिटेरियन आहे म्हणून मी ईशोपनिषदचे हे जे मंत्र आहे त्याचं पालन करते नाही. ते सायंटिफाईड पण पाहिजे, पवित्र पण पाहिजे. मग जेव्हा आपण नोकरी करतो, नोकरी करताना आपण ठरवलं पाहिजे की काही कंपनीज आहेत आणि या ज्या कंपनीज आहेत ते काय तयार करतायत, दारू तयार करतायत, तंबाखू टोबॅको इंडस्ट्रीमध्ये ते आहे, किंवा त्यांचे खूप कॅसिनोज आहेत जिकडे गॅमलिंग चालतं, किंवा ते त्यांचे स्लॉटर हाऊसेस आहेत जिकडे ते प्राण्यांना मारतात. तर अशा कंपनीमध्ये आपण कधीही काम करू नये. आणि जर केलं का तर काय होतं, आपण कर्मबंधनात अडकतो. तर भगवद्गीता 3.9 कोणी अनुवाद वाचू शकेल का? आहे भगवद्गीता 3. माझ्याकडे आहे. आणखी कोणाला वाचायचं तर वाचू दे, नाही तर मी वाचते. बरं वाचा मंजरी माताजी. 3रा अध्याय ना? हा, 9वा श्लोक. हा, वाचते. एक मिनिट. हा. हरे कृष्ण माताजी, श्रील प्रभुपाद की जय. अध्याय 3, श्लोक 9. यज्ञार्थात कर्मणो नियत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थं कर्म कौंतेय मुक्त संगः समाचर. हे वाचायचंय ना पुढचं? पाद. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया,
तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. तात्पर्य वाचायचंय? नाही नाही. हा. तर बघा इकडे क्लिअरली आपल्याला सांगितलंय की जेव्हा आपण आपला व्यवसाय किंवा आपण जे काय उदरनिर्वाहासाठी कुठला व्यवसाय निवडतो तर ते रिलिजियस प्रिन्सिपल्सच्या अकॉर्डिंग पाहिजे. म्हणजे त्यांच्या लाईन मध्ये पाहिजे. आपल्याला ज्या 4 भक्ती नियम चे नियम आहेत जे आपल्याला सांगितले की हे करू नका, तिकडेच आपण काम केलं नाही पाहिजे. आणि मग जेव्हा आपण अशा तऱ्हेचा व्यवसाय निवडतो जिकडे या गोष्टी नाहीयेत, म्हणजे नॉट कनेक्टेड टू लिकर, टोबॅको इंडस्ट्री किंवा ॲनिमल स्लॉटर, हे अशा ठिकाणी जेव्हा आपण काम करत नाही तेव्हा आपण ब्रीफली असं म्हणू शकतो की हे सँक्शन्ड वर्क आहे. पण त्या सँक्शन्ड वर्क मध्ये सुद्धा जेव्हा एखादा माणूस कृष्णासाठी काम करतो तेव्हा ते काम कसं होतं? पवित्र काम होतं. विष्णू प्रित्यर्थ जेव्हा कर्म करतो तेव्हा ते आपण कर्मबंधनात अडकत नाही. म्हणजे सँक्शन्ड वर्क पण पाहिजे, सॅन्टिफाईड म्हणजे सँक्शन पाहिजे आणि त्याचप्रमाणे कृष्णासाठी आपण ते केलं पाहिजे. आता आपण 100% कृष्णासाठी करू शकणार नाही स्टार्टिंगला, पण कुठेतरी आपण सुरुवात केली पाहिजे की जाणून की हे जे काय आहे हे कृष्णासाठी मी करणार आहे. मग जेव्हा आपण नोकरी करतो तेव्हा आपण एका बाजूला आपले प्रयत्न सुद्धा चालू असतात. तर हे जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न कशासाठी केले पाहिजे? स्वतःला प्रतिष्ठा, खूप रिस्पेक्ट सोसायटीमध्ये मिळावा किंवा कोणाला तरी पैशाचा खूप लोभ असतो, यासाठी माणूस प्रयत्न करतो. यासाठी प्रयत्न झाले नाही पाहिजे. प्रयत्न का झाले पाहिजे? की कृष्णासाठी मला काहीतरी करायचंय, मला कृष्णासाठी काहीतरी करायचंय म्हणून मी प्रयत्न करणार आहे. आता श्रील प्रभुपाद म्हणतात की हे जे मानव जीवन आहे, इट इज अ लाईफ ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज, जबाबदारीचं जीवन आहे. पण इकडे आपण काय बघतो बघा, कितीतरी मोर्चे असतात, निघतात आणि प्रत्येक जण या मोर्चामध्ये त्यांना जे हवे त्या राईट्सची मागणी करतात. बायका म्हणतात की वी आर इक्वल टू मेन, आम्हाला जेंडर इक्वालिटी पाहिजे. जे लोअर कास्ट मधली जी माणसं आहेत ते म्हणतात की आम्हाला जे उच्च जातीचे लोक आहेत त्यांच्या बरोबरीचे आम्ही आहोत. सगळे डिमांड करतात की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण जबाबदारी कोणी घेत नाही. आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की माणसानी जबाबदारी का घेतली पाहिजे? कारण जो आत्मा झोपलेला आहे त्याला जागृत करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तर जो काय व्यवसाय करतो तो त्यासाठी आपण जे प्रयत्न करतो ते आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी नाही, पण आपल्या आत्म्याला जागृत करण्यासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे. आणि हे उपदेशामृतातला 3रा श्लोक आहे ना, त्यात सांगितलंय म्हणजे काय आपण केलं पाहिजे. उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत् कर्म प्रवर्तना. म्हणजे त्यांनी सांगितलंय की 1 मिनिट मी दार उघडते. ज्यादा आवाज नाही आएगा ना? तर अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात येतं की जो आपल्याला दिलेला कोटा आहे सँक्शन्ड पाहिजे आणि सँक्टिफाईड. म्हणजे कृष्णाने सँक्शन दिलं पाहिजे त्याचं, आणि आपण जे काय अन्न ग्रहण करतोय, जो काय व्यवसाय करतोय
त्यातलं जे काय आपण करतोय ते कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? आणि एक शिला प्रभुपादांनी त्यात यांचं सांगितलंय कम्युनिस्ट आणि कॅपिटलिस्ट. म्हणजे कम्युनिस्ट म्हणजे क्या कर रहे हो? इधर नहीं है क्या प्लग? तो इधर से लेना. हाँ पीछे आहे देखो. इकडे शेजारी माझ्या गच्चीमध्ये काम चालू आहे. मी संपवते आता 2 मिनिटात. तर शिला प्रभुपादांनी साम्यवाद आणि जे कम्युनिस्ट आणि कॅपिटलिस्ट या 2 लोकांबद्दल सांगितलंय. तर साम्यवादी कसे असतात, ते काय करतात की जे काही पैसे आपण कमावलेले आहेत ते सगळे पैसे गव्हर्नमेंटला द्यायचे आणि गव्हर्नमेंटला सगळे पैसे दिल्यावर गव्हर्नमेंट काय करतं, त्यांच्या नागरिकांमध्ये ते इक्वली ते पैसे डिस्ट्रीब्यूट करतात. म्हणून साम्यवाद की प्रत्येक माणूस जो आहे तो इक्वल असला पाहिजे पैशानी किंवा त्यांचं स्टेटस जे आहे. तर आता आणि कॅपिटलिस्ट काय म्हणतात की हे जे साम्यवाद आहे ही फिलॉसॉफीच बरोबर नाही. कारण प्रत्येक माणूस विचार करणार की मला पैसे मिळतातच आहेत ना, इतकेच मिळतात मला पैसे, मग मी काम केलं तरी मला ठराविकच पैसे मिळणार, काम केलं नाही तरी मला ठराविक पैसे मिळणार. मग अशी जी फिलॉसॉफी असते ती आळशी लोकांना जन्म देते. मग माणूस म्हणे मला माझा कोटा एवढा, मला एवढेच पैसे मिळणार असेल तर मी काम का करू, मी काम नाही करणार म्हणून. तर अशा तऱ्हेने ते म्हणतात की हे जी साम्यवाद फिलॉसॉफी आहे ही बरोबर नाहीये. आणि कॅपिटलिस्ट मध्ये काय होतं, साम्यवाद काय म्हणतात की प्रत्येक मानवाला इक्वल अपॉर्च्युनिटी दिली जात नाही टू प्रॉस्पर, टू फ्लरिश. हा, जे पैशानी प्रबळ असतात ते जे छोटे बिझनेसमॅन असतात त्यांना खाली बसवतात. आणि आपण हेच तर बघतोय ना मार्केटमध्ये वगैरे काय चालू आहे ते, की जे खूप स्ट्रॉंग आणि वेल्दी असतात ते इतरांचा बिझनेस बंद पाडवतात. तर याच्यामुळे काय होतं की श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये खूप मोठी एक काय म्हणतात तसं वाईड गल्फ, की खूप मोठी एक हे असते, काय म्हणतात डिफरन्स, खूप फरक असतो. खूप खूप श्रीमंत आहे आणि गरीब माणूस म्हणजे अन्नान्न दिशा होते. तर असं हे साम्यवाद म्हणतात. तसं आम्हाला नकोय की आमच्या राज्यामध्ये एकाकडे खूप पैसे आहेत आणि दुसऱ्याकडे काहीच पैसे नाहीयेत. तर अशा तऱ्हेने प्रभुपाद म्हणतात की दोन्हीही फिलॉसॉफीज चुकीच्या आहेत. कारण इकडे जो तुम्ही पैसा मिळवलेला आहे, हा पैसा मिळवण्यासाठी कृष्णाने तुम्हाला बुद्धी दिली आहे, कृष्णाने तुम्हाला शक्ती दिली आहे, ज्याने तुम्ही हातपाय हलवू शकता, त्यांनी तुम्हाला स्मरण शक्ती दिली आहे, ज्याने तुम्ही विचार करू शकता. तर हे जे मिळवलेले पैसे आहेत हे तुम्ही परत कृष्णाला अर्पण करायचे किंवा कृष्णासाठी त्याचा उपयोग करायचा आहे. दोन्ही कम्युनिटीज मध्ये म्हणजे कम्युनिस्ट आणि कॅपिटलिस्ट दोन्ही मध्ये जे काय आहे ते कृष्णा सेंटर्ड नाहीये. त्याच्यामुळे काय होतं, दोन्हीही फिलॉसॉफीज चुकीच्या आहेत. तर असं आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी स्टॉप शेअर करते आणि हे रेकॉर्डिंग बंद करते.